काय हे मसाले कसले हाडतात? बरे हाडा बरे म्हणजे बरा झाला गेला खाना हळूहळू अगो तुझ्या जिला काका ते सांग गेला कसले आता हाडतात ते माका बघू ठेवत बघू मी हाडला तुमका बहिणारा पाजत नाही शेवटी येवचाच लागला कुडाळाचो कोकण मसालो ने मित्राचा त्या वक्तात ऐकले ते इतको किल्ले सहन करूचो पडलो नसतो. नमस्कार मॅडम. मी तेवढ्यातून आलोय, सगळीकडे मसाले शोधले पण आता माझ्या मित्राने सांगितलं कुडाळला तुमच्याकडे चांगले मसाले भेटतात म्हणून तुमच्याकडे आलो होतो. सांग काय हो? माका वर्षभर टिकणारा मसाला होय. मेन म्हणजे आमच्या घरात भांडण जाता अरे बापरे. मसाला लागा रोज बाबा जेवण ढकलून टाकतात. तू टेन्शन घेऊ नको. मी तुका असो मसालो देतलाय ना की तुझं वर्षभर मसाल्याची चव तशी ती तशी राहतली, तुझं कलर तसो तो तसोच राहतलो. घराकडे जायचा मसालो घेऊन बाबांका द्यायचो खाऊ. माका फोन कर, बाबा मसालो कसो वाटलो तो सांग. मालवणी मसालो हवा होय. मा झणझणीत हवा मा होय. नक्की देतो. दुकानात फिरले तेव्हा कळला हैसर सगळ्या प्रकारचे देठ काढलेले आणि देठ असलेले मिरचे मिळतात. दालचिनी, लवंग, बडीशेप, चक्रफूल सगळ्या प्रकारच्या मसाल्यासाठी लागणारा A to Z सामान तुमका हैसर मिळतला. खराच मंडळीनो, ह्या दुकानाची खासियत म्हणजे कलर ऍडेड मसाला हैसर मिळणार नाही. हैसर तुमका सगळ्यांका परवडणाऱ्या दरात म्हणजे होलसेल रेट मध्ये एकदम बेस्ट क्वालिटी सामान आणि मसाल्याचा परफेक्ट माप काढून मिळतला. या दुकानात आता 25 वर्षापेक्षा जास्त वर्षाचा अनुभव असा, त्याच्यामुळे डोळे झाकून तुम्ही मसालो किंवा मसाल्याचा सामान हिसून होराक शकता. हैसर किती पण गर्दी असा नाही, प्रत्येक गिरायकाक देवासमान रिस्पेक्ट दिलो जाता. व्हेरी गुड. मस्त जेवण बरोबर मसालो भारी.